नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे तुमचा अभ्यास मित्र गणेश कळसकर, सायन्स अकॅडमी दौंड, आत्मविश्वासातून यशाकडे. मित्रांनो, in this fourth lecture on the some basic concepts of chemistry, we are going to discuss about the different methods used for the expression of units, then the SI system for the units, some fundamental units and the derived units, and then finally some measurable physical properties. ओके फ्रेंड्स, तर मित्रांनो, आज आपण या लेक्चर मध्ये अभ्यासणार आहोत डिफरंट मेथड्स यूज फॉर द एक्सप्रेशन ऑफ युनिट्स. तर युनिट एक्सप्रेस करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या मेथड्स used for expressing units. तर मित्रांनो, जनरली जर आपण लेंथ, मास आणि टाइम यांचा जर विचार केला, या फिजिकल प्रॉपर्टी किंवा या क्वांटिटीचा जर विचार केला, तर यांना एक्सप्रेस करण्यासाठी मेनली या तीन मेथड्स वापरले जात असतात, ज्यामध्ये पहिली आहे CGS, second one is FPS and third one is MKS. तर मित्रांनो, in this system length, mass and time, these physical properties are expressed in CGS system. Length is expressed in centimeter, mass is expressed in G for gram, and time is expressed in the second. तर मित्रांनो, तुम्हाला ही पहिली सिस्टीम लक्षात आली असेल, CGS सिस्टीम. इन CGS सिस्टीम लेंथ इज एक्सप्रेस इन द सेंटीमीटर, मास इज एक्सप्रेस इन द ग्राम और ग्राम, and time is expressed in the second. In FPS, that is foot pound second system, length is measured in or expressed in the foot distance आपल्याला माहिती आहे, फूट मध्ये एक्सप्रेस केलं जात असतं. Then mass is expressed in the pound. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे केक साठी आपण जनरली किती पाऊंडचा केक असं म्हणत असतो, पाऊंड. अँड देन टाइम इज एक्सप्रेस इन दी सेकंड. ओके. इन MK सिस्टीम लेंथ इज मेजर्ड इन मीटर. MKS या सिस्टीम मध्ये मित्रांनो, लेंथ ही जी फिजिकल क्वांटिटी आहे मीटर मध्ये एक्सप्रेस केली जाते, मास हे किलोग्राम मध्ये एक्सप्रेस केलं जात असतं, आणि टाइम हा सेकंड मध्ये एक्सप्रेस केला जात असतो. तर आपण ह्या तीन मेथड्स अभ्यासलेल्या आहेत, कशासाठी यूज केल्या जाणाऱ्या, टू एक्सप्रेस द युनिट्स, अँड दिस आर दी CGS, FPS अँड द MKS सिस्टीम. ओके. आणि लक्षात आले कसं आपण मांडलेलं आहे. इन CGS सिस्टीम लेंथ इज एक्सप्रेस इन सेंटीमीटर, मास इज एक्सप्रेस इन द ग्राम, अँड टाइम इज एक्सप्रेस इन द सेकंड. इन FPS सिस्टीम length is expressed in the foot, mass is expressed in the pound, and time is expressed in the second. While in MK system, length is expressed in the meter, mass is expressed in the kilogram, and the time is expressed in the second. तर मित्रांनो, यानंतर आपण जाणार आहोत SI सिस्टीम कडे. तर आता आपण अभ्यासतोय SI सिस्टीम. मित्रांनो, ही SI सिस्टीम नेमकी काय आहे हे आपल्याला अगोदर समजून घ्यायचं आहे. याचा ओरिजिन कसं झालं, याला नाव कसं मिळालं हे समजून घ्या. SI सिस्टीम. In 1960, the General Conference of Weight and Measures. The General Conference of Weights and Measures. मित्रांनो, 1960 चा विषय आहे. In 1960, the scientists from the different nations came together. मित्रांनो, 1960 मधला विषय जनरल हा ऍक्च्युअली ऑक्टोबर 1960 चा विषय आहे. द सायंटिस्ट फ्रॉम द डिफरंट नेशन्स, वेगवेगळ्या देशातून सायंटिस्ट एकत्रित आले, अँड दे डिसाइडेड टू यूज द वन स्टँडर्ड मेथड टू एक्सप्रेस द युनिट्स. ओके. टू एक्सप्रेस द फिजिकल क्वांटिटी. वेगवेगळ्या देशातील सायंटिस्ट लोकांनी एकत्रित येऊन ती जी मीटिंग ठरवलेली होती, त्या मीटिंगला नाव होतं मित्रांनो जनरल कॉन्फरन्स ऑफ वेट्स अँड दी मेजर्स. ओके. रिवाइज दी रेग्युलर मेट्रिक सिस्टीम त्यांनी काय केलेलं होतं,
त्या काळामध्ये जी मेट्रिक सिस्टीम यूज केली जायची ती रिवाइज केली. दे प्रपोज दी रिवाइज्ड मेट्रिक सिस्टीम. रेग्युलर जी मेट्रिक सिस्टीम त्या काळामध्ये यूज केली जात होती ती त्यांनी रिवाइज करून घेतली. दे रिवाइज दी मेट्रिक सिस्टीम कॉल्ड ॲज दी, आणि तिलाच नाव देण्यात आलं होतं मित्रांनो, कॉल्ड ॲज दी इंटरनॅशनल सिस्टीम ऑफ युनिट्स. इंटरनॅशनल सिस्टीम ऑफ युनिट्स दॅट इज SI सिस्टीम. सिस्टीम इंटरनॅशनली असंही याला म्हणलं जातं. SI मीन्स सिस्टीम इंटरनॅशनली. मित्रांनो मी थोडक्यात सांगतो, मी रिपीट करतोय पहा. SI युनिट हे जे आता आपण युनिट यापुढे आपण अभ्यासणार आहोत ते तुम्हाला लक्षात घ्यायचे. SI हे नेमकं नाव कसं आलं? In 1960, the scientists from the different nations came together and they proposed the revised metric system. त्या काळामध्ये जी मेट्रिक सिस्टीम यूज केली जात होती त्यांनी तिला रिवाइज केलं, आणि त्यांची ती जी कॉन्फरन्स होती, ती जी मीटिंग होती, तिला नाव दिलं होतं द जनरल कॉन्फरन्स ऑफ वेट्स अँड दी मेजर्स. ओके, आणि त्यामध्ये अँड इन दिस मीटिंग दे प्रपोज दी रिवाइज मेट्रिक सिस्टीम कॉल्ड ॲज दी सिस्टीम इंटरनॅशनली. कारण इंटरनॅशनल लेवलवरती, कारण वेगवेगळ्या नेशन मधील सायंटिस्ट एकत्रित येऊन त्यांनी ही सिस्टीम दिली होती. And therefore it is called as a system internationally, that is SI system of the units. Okay, तर याला आपण SI system असं म्हणतोय. In that SI system there are the 7 fundamental units. तर मित्रांनो ही जी SI युनिट आहे, SI system आहे, in SI system there are the 7 fundamental units. 7 fundamental units ठरवण्यात आले होते, and those 7 fundamental units are the length, mass. पहा आपण 7 फंडामेंटल युनिट सांगतोय की जे SI सिस्टीमने ठरवण्यात आले होते. टाइम, इलेक्ट्रिक करंट, देन टेम्परेचर, अमाउंट ऑफ सबस्टन्स, and finally luminous intensity. मित्रांनो these are the basic fundamental quantity. These are the fundamental quantity whose units are given by the SI system, आणि SI सिस्टीम नुसार याचे युनिट्स देण्यात आले होते. SI units पहा. लेंथ इज मेजर्ड इन मीटर. लेंथ कशामध्ये मेजर केली जायची? मीटर, हॅव्हिंग द सिम्बॉल स्मॉल m. मास इज मेजर्ड इन किलोग्राम, हॅव्हिंग द युनिट kg. टाइम इज मेजर्ड इन सेकंड, हॅव्हिंग द सिम्बॉल स्मॉल s. इलेक्ट्रिक करंट इज मेजर्ड इन द ampere, having the unit symbol capital A. Then temperature is measured in the Kelvin, symbol K. Amount of substance is measured in mole, MOLE. But unit देत असताना symbol मध्ये E काढून घ्यायचा, MOL. And luminous intensity, candela, small cd. मित्रांनो याला कॅपिटल C आणि स्मॉल D लिहायचं नाहीये, कारण कॅपिटल C स्मॉल डी म्हणजे हा आपला पिरियोडिक टेबल मधला इलेमेंट असणार आहे, कॅडमियम. ओके, तर आपण त्याला स्मॉल C आणि स्मॉल D ने रिप्रेझेंट करतोय, कॅन्डेला. मित्रांनो आपण जी SI सिस्टीम म्हणतोय, SI सिस्टीम गिव्स दी 7 फंडामेंटल युनिट्स. ते SI सिस्टीम हे 7 फंडामेंटल युनिट्स दिलेले होते, ते म्हणजेच लेंथ, मास, टाइम, इलेक्ट्रिक करंट, टेम्परेचर, अमाउंट ऑफ सबस्टन्स अँड ल्युमिनस इंटेन्सिटी. These are the 7 फंडामेंटल युनिट्स. हे 7 फंडामेंटल युनिट्स आहेत. मित्रांनो यांना आपण फंडामेंटल युनिट्स म्हणण्यामागचं रिझन आपण सांगितलं पहा. द फंडामेंटल युनिट्स आर द युनिट्स ऑफ द फंडामेंटल क्वांटिटीज as defined by the international system of the units. So what are the fundamental units? Fundamental units म्हणजे काय?
These are the units of the fundamental quantity. These are the units of fundamental quantity as described by or given by the कोणी दिलेले होते युनिट्स SI system as defined by international system of the units as defined by the international system of units and they are called as the fundamental units. त्यांना आपण मित्रांनो फंडामेंटल युनिट्स असं म्हणत असतो. फंडामेंटल युनिट्स आर दी फंडामेंटल युनिट्स कोणते हे SI सिस्टीम मध्ये आपण मांडलेले हे युनिट्स आहेत मीटर, किलोग्राम, सेकंड, एम्पियर, केल्विन, मोल अँड कॅन्डेला. व्हॉट आर दी फंडामेंटल युनिट्स? दीज आर दी युनिट्स ऑफ कोणाचे युनिट्स आहेत? फंडामेंटल क्वांटिटी. तर मित्रांनो या ज्या फंडामेंटल क्वांटिटी आहेत लेंथ, मास, टाइम, इलेक्ट्रिक करंट, टेम्परेचर, अमाऊंट ऑफ सबस्टन्स, त्यानंतर ल्युमिनस इंटेन्सिटी, ह्या ज्या फंडामेंटल क्वांटिटी आहेत की जे SI सिस्टीमने डिफाईन केलेल्या होत्या त्यांचे जे आपण युनिट्स देत असतो त्यांना आपण म्हणत असतो फंडामेंटल युनिट्स. आणि आपल्याला माहिती असू द्या फंडामेंटल युनिट्स किती आहे? टोटल 7. ओके ठीक आहे. तर व्हॉट आर द एकदा मी फक्त डिफाईन करतो आणि आपण नेक्स्ट कन्सेप्ट कडे जाणार आहोत. व्हॉट आर दी फंडामेंटल युनिट्स? दीज आर दी युनिट्स ऑफ fundamental quantity as defined by international system of the units and those units are the and the units कोणते मित्रांनो? मग इथे आपण मीटर, किलोग्राम, सेकंड, त्यानंतर कॅन्डेला, एम्पियर, मोल, केल्विन अशा प्रकारे. ओके मित्रांनो हे आहेत आपले फंडामेंटल युनिट्स. देन व्हॉट आर द डिराइव्ड युनिट्स? मग डिराइव्ड युनिट्स म्हणजे कोण किंवा कोणते आहेत? व्हॉट आर द डिराइव्ड युनिट्स? मित्रांनो याच्या नावामध्येच आहे डिराइव्ड युनिट्स. याचा अर्थ ते डिराइव्ह केलेले आहेत. द युनिट्स विच आर ऑब्टेन फॉर और डिराइव्ड फ्रॉम दी कोणापासून? 7 फंडामेंटल युनिट्स. पहा की जे आपण 7 फंडामेंटल युनिट्स पासून डिराइव्ह केलेले आहेत त्यांना आपण काय म्हणणार आहोत? डिराइव्ड युनिट्स. तर आपण त्यांना आता डिफाईन करत असताना दीज आर द कॉम्बिनेशन ऑफ द बेसिक फंडामेंटल युनिट्स टू एक्सप्रेस द फिजिकल क्वांटिटी. दे आर डिराइव्ड फ्रॉम द 7 फंडामेंटल युनिट्स. Derived units, these are the combination of the combination of मित्रांनो हे डिराइव्ड युनिट्स कोणाचं कॉम्बिनेशन सांगतो आपण? these are the combination of the basic fundamental units. Combination of basic fundamental units used to express physical quantity. They are derived from the 7 fundamental units. तर लक्षात आलं मित्रांनो. मग याच्यामध्ये आपल्याला जर द्यायचं असेल तर पहा आपण व्हेलॉसिटी सांगू शकतो. त्याचबरोबर आता हे बाकीचे रिमेनिंग सर्वच्या सर्व जे असणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही स्पीड, व्हॉल्यूम, डेन्सिटी, एरिया कोणतेही घ्या. स्पीड घ्या, व्हॉल्यूम घ्या. आता फॉर एक्झाम्पल स्पीड डिस्टन्स ट्रॅव्हल पर युनिट टाइम. आता मित्रांनो डिस्टन्स ट्रॅव्हल पर युनिट टाइम आता याच्यामध्ये हे जे स्पीड म्हणतोय हे कोणापासून डिराइव्ह केलं? आपण याच्यामध्ये टाइम यूज केलेला आहे, डिस्टन्स यूज केलेला आहे, म्हणजे थोडक्यात लेंथ आपण यूज केलेला आहे. हे कोण आहेत? आपले फंडामेंटल युनिट. आणि त्यापासून आपण कोण मिळवतोय? स्पीड, जे काय असणार आहे डिराइव्ड युनिट्स. ओके तर आपण सांगितलं दीज आर द कॉम्बिनेशन ऑफ कोणाचं? बेसिक फंडामेंटल युनिट्स यूज टू एक्सप्रेस दी फिजिकल क्वांटिटी. याला आपण डिराइव्ड युनिट्स म्हणतो. फॉर एक्झाम्पल स्पीड, एरिया, ओके, व्हेलॉसिटी हे त्याचे एक्झाम्पल्स असतील. तर मित्रांनो आता आपण अभ्यासले SI सिस्टीम फॉर द युनिट्स. SI सिस्टीम आपण अभ्यासली. आपण डिफरंट मेथड्स अभ्यासल्या युनिट एक्सप्रेस करण्याच्या MKS, FPS, CGS. ओके त्यानंतर आपण अभ्यासले SI सिस्टीम म्हणजे काय त्याचा अर्थ आपल्या लक्षात आला आहे. यानंतर आपण सांगितले फंडामेंटल युनिट्स म्हणजे कोणते. ओके ते आपण या प्रकारे अभ्यासलेले फंडामेंटल युनिट्स त्यांची डेफिनेशन पाहिली आहेत. दीज आर द युनिट्स ऑफ द फंडामेंटल क्वांटिटी ॲज डिफाईन्ड बाय द इंटरनॅशनल सिस्टीम ऑफ द युनिट्स. आणि मग त्यांचे एक्झाम्पल्स आहेत हे आहेत आपले फंडामेंटल युनिट्स. आणि त्यानंतर आपण पाहिले डिराइव्ड युनिट्स. डिराइव्ड युनिट्स काय? दीज आर द कॉम्बिनेशन्स ऑफ द फंडामेंटल युनिट्स, ओके, विच एक्सप्रेस द फिजिकल क्वांटिटी. याला आपण डिराइव्ड युनिट्स म्हणतो. फॉर एक्झाम्पल स्पीड, एरिया, ओके, व्हेलॉसिटी हे त्याचे एक्झाम्पल्स असतील. तर मित्रांनो आता आपण अभ्यासले SI सिस्टीम फॉर द युनिट्स. SI सिस्टीम आपण अभ्यासली. आपण डिफरंट मेथड्स अभ्यासल्या युनिट एक्सप्रेस करण्याच्या MKS, FPS, CGS. ओके त्यानंतर आपण अभ्यासले SI सिस्टीम म्हणजे काय त्याचा अर्थ आपल्या लक्षात आला आहे. यानंतर आपण सांगितले फंडामेंटल युनिट्स म्हणजे कोणते. ओके ते आपण या प्रकारे अभ्यासलेले फंडामेंटल युनिट्स त्यांची डेफिनेशन पाहिली आहेत. दीज आर द युनिट्स ऑफ द फंडामेंटल क्वांटिटी ॲज डिफाईन्ड बाय द इंटरनॅशनल सिस्टीम ऑफ द युनिट्स. आणि मग त्यांचे एक्झाम्पल्स आहेत हे आहेत आपले फंडामेंटल युनिट्स.
आणि त्याचे एक्झाम्पल्स पाहिले. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत सम मेजरेबल फिजिकल प्रॉपर्टीज. मोजता येणाऱ्या मेजरेबल की ज्यात आपण मोजू शकतो सम मेजरेबल फिजिकल प्रॉपर्टीज. अतिशय सिंपल आहेत मित्रांनो. त्यामधील फर्स्ट वन मास अँड वेट, जे आपण मेजर करू शकतो. पहा, आपण पाहतोय आता याच्यामध्ये मास अँड वेट. मित्रांनो, तुम्ही 10th मध्ये अभ्यासलं होतं. हेडिंग देतोय फिजिकल प्रॉपर्टीज. मास अँड वेट. तुम्हाला आठवत असेल, तुम्ही 10th मध्ये जो सायन्स फर्स्ट मधील जो फर्स्ट चॅप्टर अभ्यासला ग्रॅव्हिटेशन, याच्यामध्ये तुम्ही डिस्टिंग्विश केलं मास आणि वेट मध्ये. तर मित्रांनो, आता आपण सांगतोय व्हॉट इज दी मास. मास इज द मेजर ऑफ क्वांटिटी ऑफ मॅटर ए बॉडी कंटेन्स. इट इज दी मेजर ऑफ क्वांटिटी ऑफ, हे कशाचं मेजर म्हणतोय आपण? इट इज अ क्वांटिटी ऑफ मॅटर, क्वांटिटी ऑफ मॅटर ए बॉडी कंटेन्स. याला आपण म्हणत असतो मास. थोडक्यात काय मित्रांनो, आपण 10th मध्ये सांगितलं होतं, इट इज अमाउंट ऑफ मॅटर प्रेझेंट इन दी ऑब्जेक्ट और इन द बॉडी ऑफ दी ऑब्जेक्ट. कोणत्या एखाद्या ऑब्जेक्ट मध्ये असणार जे अमाउंट ऑफ मॅटर असतं ते म्हणजे काय असतं? मास. मास इज द मेजर ऑफ, कशाचं मेजर सांगतो आपण? क्वांटिटी ऑफ मॅटर ए बॉडी कंटेन्स. एखाद्या बॉडीमध्ये असणार क्वांटिटी ऑफ मॅटर म्हणजेच काय असणार आहे? मास असणार आहे. द वेट ऑफ द बॉडी, हे वेट काय असतं मित्रांनो? इट इज अ रिझल्ट ऑफ मास अँड ग्रॅव्हिटेशनल अट्रॅक्शन. पहा, ऍक्च्युअली आपण 10th मध्ये सांगितलं होतं वेट इज डिपेंडंट ऑन दी. वेट कशावरती डिपेंडंट असतं मित्रांनो? ग्रॅव्हिटेशनल फोर्स किती एक्झर्ट होतोय यावरती डिपेंडंट असतं. आणि आपल्याला माहिती आहे हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो असतो तो हाईट नुसार चेंज होत असतो. मग आपण म्हणलो होतं मास जे असतं हे फिक्स असतं, पण वेट जे असतं ते चेंज होऊ शकतं हाईट नुसार. व्हॉट इज द वेट? इट इज द रिझल्ट ऑफ मास अँड दी ग्रॅव्हिटेशनल फोर्स. या दोघांचा एकत्रित असणार आहे इफेक्ट, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. ओके, द वेट इज दी किंवा वेट ऑफ द बॉडी इज द रिझल्ट ऑफ मास अँड द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. मित्रांनो, आपण सांगितलं वेट ऑफ द बॉडी कॅन व्हॅरीज अँड इट डिपेंड्स ऑन दी ग्रॅव्हिटेशनल अट्रॅक्शन ऑफ दी अर्थ. इन एसआय सिस्टीम, आपण आता एसआय सिस्टीमच्या बाबतीत बोलतो. इन एसआय सिस्टीम मास इज मेजर्ड इन किलोग्रॅम. मित्रांनो, एसआय सिस्टीम मध्ये मास हे कशामध्ये मेजर केलं जात असतं? किलोग्रॅम मध्ये. अँड वी नो दॅट 1 kg इज इक्वल टू 1000 ग्रॅम. मित्रांनो, आपण पहिली मेजरेबल फिजिकल प्रॉपर्टी अभ्यासली ती म्हणजे मास अँड दी वेट. मी परत सांगतो, अतिशय सिंपल कन्सेप्ट आहेत. मास म्हणजे काय? इट इज द अमाउंट ऑफ मॅटर प्रेझेंट इन दी बॉडी ऑफ ऑब्जेक्ट. और त्याला आपण कसं सांगितलं? मास इज द मेजर ऑफ अमाउंट ऑफ मॅटर और द क्वांटिटी ऑफ मॅटर अ बॉडी कंटेन्स. बॉडीमध्ये असणारा क्वांटिटी ऑफ मॅटर म्हणजे काय असणार आहे? मास. व्हॉट इज द वेट? वेट ऑफ ए बॉडी इज द रिझल्ट ऑफ, कोणा दोघांमुळे असतं वेट? इट इज ड्यू टू द मास अँड द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. ओके मित्रांनो, आपल्याला माहिती आहे ॲज वी नो दॅट द ग्रॅव्हिटेशनल फोर्स गोज ऑन चेंजिंग विथ चेंज इन दी हाईट. हाईट जशी कमी जास्त होते त्यानुसार ग्रॅव्हिटेशनल फोर्स चेंज होत असतं. अँड देअरफॉर वेट कॅन बी व्हॅरीड. वेट हे व्हॅरी होऊ शकतं. म्हणून आपण फक्त विचार करतोय मासचा. इन एसआय सिस्टीम मास इज एक्सप्रेस इन किलोग्रॅम अँड वी नो दॅट 1 kg इज इक्वल टू 1000 ग्रॅम. ओके मित्रांनो, आपण सेकंड प्रॉपर्टीकडे जाणार आहोत आणि ती म्हणजेच लेंथ. आता मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल आपण 10th मध्येच, मी मुद्दाम 10वीचे काही कन्सेप्ट तुम्हाला रिवाइज करून आठवणीत आणून देतोय. पिरियोडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट मध्ये ज्यावेळेस आपण पिरियोडिक ट्रेंड्स अभ्यासल्या होत्या त्याच्यामध्ये एक होती ऍटॉमिक साईज. आणि ऍटॉमिक साईज एक्सप्रेस करण्यासाठी तुम्ही यूज केलं होतं ऍटॉमिक साईज म्हणजे इट इज द मेजर ऑफ ऍटॉमिक रेडियस, डिस्टन्स बिटवीन द सेंटर ऑफ न्यूक्लियस अँड आउटर मोस्ट शेल. आणि त्याला आपण म्हणलो होतं पिकोमीटर. ओके,
तर मग लेंथ आहे, हे आपण लेंथ एक्सप्रेस करण्यासाठी यूज केलेलं होतं. तर आपण सांगतोय लेंथ इज यूज टू एक्सप्रेस द प्रॉपर्टी सच एज ॲटॉमिक रेडियस, बॉन्ड लेंथ, वेव्ह लेंथ. तर आपण हे काय एक्सप्रेस करण्यासाठी यूज करतोय? इट इज यूज टू एक्सप्रेस दी ॲटॉमिक रेडियस. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये घेतलंय बॉन्ड लेंथ असेल, बॉन्ड लेंथ, वेव्ह लेंथ ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. हे एक्सप्रेस करण्यासाठी आपण लेंथ ही फिजिकल क्वांटिटी यूज करणार आहोत. ॲज वी नो दॅट इन एसआय सिस्टीम द युनिट ऑफ दी लेंथ इज मीटर. तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे एसआय सिस्टीम मध्ये लेंथचं युनिट काय आहे? मीटर. आपण एम या सिम्बॉलने दाखवत असतो, तर आपल्याला हे लक्षात आलं आहे. मग आपल्याला जर पिकोमीटर किंवा नॅनोमीटरचा जर विचार करायचा असेल तर मित्रांनो 1 नॅनोमीटर इज इक्वल टू 10⁻⁹ मीटर and 1 पिकोमीटर इज इक्वल टू 10⁻12 मीटर. हे आपण डिटेलमध्ये आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये अभ्यासणार आहोत. काही युनिट्स मी तुम्हाला सांगणार आहे, ते कसे एक्सप्रेस करायचे, त्यांचे कन्व्हर्जन्स कसे ते सांगणार आहे. तर लेंथ लक्षात आलं. लेंथ इज द फिजिकल क्वांटिटी विच इज यूज्ड टू एक्सप्रेस द atomic radius, bond length, wavelength of the electromagnetic radiation. In SI system, the SI unit of the length is the meter. आणि काही कन्व्हर्जन सांगितले आपण 1 नॅनोमीटर इज इक्वल टू 10⁻⁹ मीटर and 1 पिकोमीटर इज इक्वल टू 10⁻12 मीटर. ओके मित्रांनो, आपण आता जातोय व्हॉल्यूम कडे. आता मला सांगा, तुम्हाला माहिती आहे व्हॉल्यूम काय? इट इज द स्पेस ऑक्युपाइड बाय द एनी 3 डायमेन्शनल. पहा आता व्हॉल्यूम ही फिजिकल प्रॉपर्टी पाहतो. ऍक्च्युली व्हॉल्यूम काय असतं? तर इट इज द अमाउंट ऑफ स्पेस ऑक्युपाइड बाय द 3 डायमेन्शनल ऑब्जेक्ट. इट इज द अमाउंट ऑफ स्पेस ऑक्युपाइड बाय द 3 डायमेन्शनल ऑब्जेक्ट. आपण 3 डायमेन्शनल म्हणतोय मित्रांनो आवर्जून, कारण की व्हॉल्यूम जर विचारात घ्यायचं असेल तर फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला. व्हॉल्यूम इज इक्वल टू एरिया क्यूब म्हणतो आपण, सॉरी एरिया म्हणण्यापेक्षा आपण एरिया इंटू लेंथ म्हणत असतो, किंवा ए क्यूब घेऊ आपण. व्हॉल्यूम हा ए क्यूब मध्ये घेत असतो आपण. 3 डायमेन्शनल ऑब्जेक्ट. इट इज द अमाउंट ऑफ स्पेस ऑक्युपाइड बाय द 3 डायमेन्शनल ऑब्जेक्ट. मित्रांनो as we know that volume does not depends on the shape. Volume हे shape वरती डिपेंड असतं का? नाही. In SI system it is expressed in the meter cube. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, SI सिस्टीम मध्ये व्हॉल्यूम एक्सप्रेस करत असताना आपण कशामध्ये दाखवत असतो? मीटर क्यूब मध्ये. और इट इज ऑल्सो एक्सप्रेस इन दी, आपण जर लिटरचा जर विचार केला तर कॉमनली लिटर हे युनिट जे यूज केलं जात असतं 1 लिटर इज इक्वल टू, कॉमनली आपण व्हॉल्यूम एक्सप्रेस करण्यासाठी काय यूज करत असतो? लिटर. L and 1 liter is equal to 1 decimeter cube, म्हणजेच 1000 सेंटीमीटर क्यूब. मी परत एकदा रिपीट करतो. व्हॉट इज द व्हॉल्यूम? इट इज द स्पेस, किंवा आपण असं म्हणू शकतो इट इज द अमाउंट ऑफ स्पेस ऑक्युपाइड बाय द 3 डायमेन्शनल ऑब्जेक्ट. कोणते एखाद्या 3D व्ह्यू मधला आपण ऑब्जेक्ट घेतला तर त्याने जे कम्प्लीट किंवा एंटायर जी स्पेस ऑक्युपाय केली असते ते त्याचं काय असतं? व्हॉल्यूम असतं. इट इज द स्पेस amount of space occupied by the any 3 dimensional object. Commonly आपण जर SI सिस्टीमचा विचार केला तर in SI system it is expressed in the meter cube. व्हॉल्यूम कशामध्ये सांगत असतो आपण? मीटर क्यूब. ओके, एरिया इंटू लेंथ, म्हणजे आपण एरिया मीटर स्क्वेअर आणि लेंथ मीटर, मीटर क्यूब झाला. कॉमनली युज्ड युनिट ऑफ द व्हॉल्यूम इज लिटर and 1 liter is equal to 1 decimeter cube means 1000 सेंटीमीटर क्यूब. आता मित्रांनो आपण पुढे जाणार आहोत डेन्सिटी कडे. हे फार सोपा कन्सेप्ट आहे. आपल्याला माहित आहे डेन्सिटी ऑफ द सबस्टन्स इज दी मास पर युनिट व्हॉल्यूम. हे आपण फॉर्म्युला आपण याच्या अगोदर ऐकलेला आहे. व्हॉट इज द डेन्सिटी? डेन्सिटी ऑफ ए सबस्टन्स इज दी मास पर युनिट व्हॉल्यूम. तर मित्रांनो आपण मास पर युनिट व्हॉल्यूम म्हणतोय. डेन्सिटी इज इक्वल टू मास पर युनिट व्हॉल्यूम. मला सांगा आता एसआय सिस्टीम मध्ये आपण मास कशामध्ये एक्सप्रेस केलं? किलोग्रॅम मध्ये. आणि व्हॉल्यूम कशामध्ये एक्सप्रेस करत असतो आपण? मीटर क्यूब मध्ये. देअरफॉर एसआय युनिट ऑफ द डेन्सिटी इज किलोग्रॅम पर मीटर क्यूब.
हे त्याचं एसआय युनिट असणार आहे डेन्सिटीचं. सीजीएस मध्ये जर द्यायचं असेल तर मित्रांनो मला सांगा, किलोग्राम कशामध्ये घेतो आपण? ग्रॅम. हे झाले एसआय मध्ये. इन सीजीएस इट इज एक्सप्रेस ॲज किलोग्राम ग्रॅम मध्ये, आणि इन मीटर क्यूब च्या सेंटीमीटर क्यूब. तर आपण याला असं लिहू शकतो, ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब. दिस इज द सीजीएस युनिट ऑफ द डेन्सिटी. मित्रांनो डेन्सिटी लक्षात आली. डेन्सिटी ऑफ ए सबस्टन्स इज द मास पर युनिट व्हॉल्यूम. मास अपॉन व्हॉल्यूम. मग मासचं युनिट काय एसआय मध्ये? मास युनिट देत असतो आपण किलोग्राम, व्हॉल्यूमचं असतं मीटर क्यूब, म्हणजे किलोग्राम पर मीटर क्यूब. ओके, केजी पर मीटर क्यूब. हे झाले एसआय मध्ये. आणि सीजीएस मध्ये आपण काय देणार आहोत? इट इज द ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब. मित्रांनो आपण पाहत आहोत फायनली टेम्परेचर. फायनल फिजिकल क्वांटिटी म्हणजे काय? टेम्परेचर. What is the temperature? It is the measure of hotness or coldness of an object or of the body. कोणत्या एखाद्या ऑब्जेक्टची बॉडी किती हॉट आहे किंवा किती कोल्ड आहे हे आपण कशाच्या टर्म्स मध्ये सांगत असतो? टेम्परेचरच्या टर्म्स मध्ये सांगत असतो. व्हॉट इज द टेम्परेचर? टेम्परेचर इज द मेजर ऑफ हॉटनेस ऑर द कोल्डनेस ऑफ एन ऑब्जेक्ट. मित्रांनो आपल्याला माहिती आहे वेगवेगळे स्केल्स आपण यूज करत असतो यांना एक्सप्रेस करण्यासाठी. डिफरंट स्केल्स मध्ये पहा, पहिले आपण केल्विन आहे जे एसआय मध्ये यूज करणार आहोत. त्यानंतर फॅरेनहाइट आहे, फॅरेनहाइट. त्यानंतर डिग्री सेल्सिअस आहे. दीज आर द डिफरंट स्केल्स विच आर यूज टू एक्सप्रेस द टेम्परेचर. केल्विन, फॅरेनहाइट अँड द डिग्री सेल्सिअस. आणि मग मित्रांनो आपल्याला यांची इंटरकन्व्हर्जन माहिती असलेच पाहिजे. आणि ते अशा प्रकारे आपण सांगू शकतो, केल्विन मध्ये जर कन्व्हर्जन करायचं असेल आपल्याकडे डिग्री सेल्सिअस आहे, आणि केल्विन मध्ये करायचं असेल तर केल्विन इज इक्वल टू डिग्री सेल्सिअस प्लस 273.15. हे लक्षात घ्या. आपण नेक्स्ट एक चॅप्टर आहे स्टेट्स ऑफ मॅटर, यामध्ये डिटेलमध्ये अभ्यासणार आहोत हे कसं आलेलं आहे. आता आपण जर म्हणलं आपल्या बॉडीचं टेम्परेचर हे 37 डिग्री सेल्सिअस आहे. आपण काय म्हणतोय? बॉडी टेम्परेचर किती आहे आपलं? 37 डिग्री सेल्सिअस. मग किती केल्विन आहे? देन हाऊ मच केल्विन? तर कसं फाइंड आउट करायचं? केल्विन मध्ये कन्वर्ट करत असताना जे डिग्री सेल्सिअस मधलं टेम्परेचर आहे त्यामध्ये किती ऍड करायचे? 273.15 झालं. इट्स इक्वल टू 0.15 ॲज इट इज. कॅरियर 1 310.15 केल्विन. तर मित्रांनो आपल्या बॉडीचं केल्विन मध्ये टेम्परेचर किती असणार आहे? 310.15 केल्विन. तर पहिलं कन्व्हर्जन कळलं, इंटरकन्व्हर्जन बिटवीन केल्विन अँड डिग्री सेल्सिअस. केल्विन इज इक्वल टू डिग्री सेल्सिअस प्लस 273.15. अँड लास्ट वन शेवटचं इंटरकन्व्हर्जन आहे डिग्री फॅरेनहाइट इज इक्वल टू 9/5 डिग्री सेल्सिअस. डिग्री फॅरेनहाइट इज इक्वल टू 9/5 डिग्री सेल्सिअस प्लस 32. मित्रांनो म्हणजे जर तुम्हाला डिग्री सेल्सिअस मध्ये जर टेम्परेचर दिलेलं असेल किंवा माहिती असेल तर आपण त्या डिग्री फॅरेनहाइट मध्ये कन्वर्ट करू शकतो. जसं की आपल्या बॉडीचं टेम्परेचर आपण आता घेतलं एक्झाम्पल परत रिपीट करूयात. बॉडी टेम्परेचर आपण म्हणलं 37 डिग्री सेल्सिअस आहे, तर किती फॅरेनहाइट आहे? तर डिग्री फॅरेनहाइट इज इक्वल टू 9/5 डिग्री सेल्सिअस 37 प्लस 32. मग आपण यांना सॉल्व्ह करणार. आता पहा इथे 5 7 जा 35 रिमेनिंग 2 20 झाले. मग आता 5 4 जा. आता 9 ने याला मल्टिप्लाय करून घेतोय. 9 4 जा 36 कॅरियर 3. 9 7 जा 63 प्लस 3 66. याचाच अर्थ असा 66.6 प्लस 32 इज इक्वल टू 98.6 डिग्री फॅरेनहाइट. तर आपल्या बॉडीचं टेम्परेचर किती फॅरेनहाइट असणार आहे? 98.6 डिग्री फॅरेनहाइट. मित्रांनो आज आपण या लेक्चरमध्ये अभ्यासले डिफरंट मेथड्स फॉर द एक्सप्रेशन ऑफ द युनिट्स. वेगवेगळ्या मेथड्स पाहिल्या युनिट एक्सप्रेस करण्यासाठीच्या. यानंतर आपण अभ्यासली एसआय सिस्टीम फॉर द युनिटसाठी जी एसआय सिस्टीम यूज केली जाते ती. यानंतर आपण अभ्यासले एसआय सिस्टीम जे 7 फंडामेंटल युनिट्स दिलेले आहेत ते फंडामेंटल युनिट्स अभ्यासलेत. त्यानंतर आपण अभ्यासल्या काही डिराइव्ड युनिट्स. त्यानंतर आपण बोललो डिफरंट मेजरेबल फिजिकल प्रॉपर्टी, ज्यामध्ये पहिली होती मास अँड वेट,
सेकंड आपण अभ्यासलेले आहे मित्रांनो व्हॉल्यूम, त्यानंतर आपण अभ्यासली डेन्सिटी, यानंतर आपण अभ्यासले टेम्परेचर, आणि आणखी एक आपण यामध्ये लेंथ ही आपण फिजिकल प्रॉपर्टी अभ्यासलेली होती. ओके फ्रेंड्स, थँक्स.